व्हॉट इज द टाइम नाऊ? आता किती वाजले आहेत? व्हॉट इज द टाइम नाऊ? गेट हिम ऑफ द बेड. त्याला अंथरुणावरून उठव. गेट हिम ऑफ द बेड. त्याला अंथरुणावरून उठव. हाऊ डिड ही गेट हर्ट? त्याला दुखापत कशी झाली? हाऊ डिड ही गेट हर्ट? डोंट बी सो एक्सायटेड. इतके उत्साही होऊ नको. डोंट बी सो एक्सायटेड. गेट इट रिपेअर्ड. त्याची दुरुस्ती कर. गेट इट रिपेअर्ड. त्याची दुरुस्ती कर. इट इज युअर इल्युजन. हा तुझा भ्रम आहे. इट इज युअर इल्युजन. हा तुझा भ्रम आहे. पुट इट ऑन द चेअर. खुर्चीवर ठेव. पुट इट ऑन द चेअर. खुर्चीवर ठेव. इज दिस हेवी? हे जड आहे का? इज दिस हेवी? हे जड आहे का? दॅट वॉज माय मिस्टेक. ती माझी चूक होती. दॅट वॉज माय मिस्टेक. ती माझी चूक होती. ॲब्सोल्युटली नॉट. नक्कीच नाही. ॲब्सोल्युटली नॉट. नक्कीच नाही. धिस शर्ट सूट यू. हा शर्ट तुम्हाला शोभतो. धिस शर्ट सूट यू. हा शर्ट तुम्हाला शोभतो. प्रे टू गॉड. देवाला प्रार्थना करा. प्रे टू गॉड. देवाला प्रार्थना करा. डोंट लूज होप. आशा गमावू नका. डोंट लूज होप. आशा गमावू नका. आय विश आय वॉज देअर. माझी इच्छा आहे की मी तिथे असतो. आय विश आय वॉज देअर. माझी इच्छा की मी तिथे असतो. आय विश आय कुड डू दॅट. माझी इच्छा आहे की मी ते करावे. आय विश आय कुड डू दॅट. आय कीप फास्ट समटाइम्स. मी कधी कधी उपवास ठेवतो. आय कीप फास्ट समटाइम्स. आय हॅड अ हार्टली मील. मी मनापासून जेवण केले. आय हॅड अ हार्टली मील. मी मनापासून जेवण केले. आय डोंट अंडरस्टँड. मला समजत नाही. आय डोंट अंडरस्टँड. रिपीट आफ्टर मी. माझ्यानंतर पुन्हा म्हण. रिपीट आफ्टर मी. आय कांट से. मी म्हणू शकत नाही. आय कांट से. मी म्हणू शकत नाही.